नाव सांगा आपलं. माझं नाव स्वाती हरीश भोसले. कुठून आला तुम्ही? लवगाव, पुणे. काय त्रास होतो इथे आधी? सायटिकाचा एका पायात मुंग्या येत होत्या. मांडी घालून बसता येत नव्हती मला. ओके. किती दिवसापासून त्रास होता? मांडी बरेच वर्षापासून घालता येत नव्हती. ओके. आणि मुंग्या अशा ह्या 2 वर्षात जास्त येत होत्या. आणि याच्या आधी काय उपचार घेतले? म्हणजे कॅल्शियमच्या गोळ्या, व्हिटॅमिन D3 वगैरे तेच देत होते डॉक्टर शक्यतो. ओके. असं त्याच्यावरती उपचार वगैरे असं काय घेतलं नाही. आता आपल्याकडे किती वेळ आहे तुमची येण्याची? ती तिसरी वेळ. किती रिझल्ट जाणवला तुम्हाला? 80% फरक आहे मला. 80% फरक आहे. काही त्रास वाटतोय आता पहिल्या जेवढं